मंगलवार को दिल्ली में केंद्रीय मंत्री अमित शाह के नेतृत्व में सहकार विभाग की बैठक हुई। इस बैठक में महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित हुए थे। बैठक के बाद उप मुख्यमंत्री मीडिया से रूबरू हुए। एक अजून मागणी सीएम साहेबांनी त्या ठिकाणी केली ती म्हणजे विशेषतः एक्सपोर्टचा जो कोटा आहे तो महाराष्ट्रातला आता एक्झॉस्ट झाला आणि आपल्याकडे समुद्र किनारा असल्यामुळे आपण एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात करू शकतो, म्हणजे आपल्याकडे पोर्ट असल्यामुळे। तर त्यावरही माननीय मंत्री मोदींनी अतिशय सकारात्मक भूमिका घेऊन हा कोटा आम्ही वाढवू अशा प्रकारे किंवा त्यासंदर्भात योग्य निर्णय घेऊ अशा प्रकारचं देखील मंत्री मोदींनी त्या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे। आणि त्यासोबत एक अजून गोष्ट माननीय गृहमंत्री मोदींनी सहकारिता मंत्री मोदींनी सांगितली आहे की आता नव्याने ज्या काही आपल्या प्राथमिक सोसायट्या आहेत पॅक्स आहेत त्या पॅक्सच्या बळकटीकरणाची एक योजना त्यांनी तयार केलेली आहे। ग्रामीण भागामध्ये आपल्याला माहिती आहे की या ज्या प्राथमिक सहकारी सोसायट्या असतात या गावाचं सगळं अर्थकारण चालवतात आणि गेल्या काही वर्षांमध्ये त्या वेगवेगळ्या कारणांमुळे थोड्याशा कमजोर झाल्या होत्या आणि त्यामुळे सहकाराची ही सगळ्यात प्रायमरी सोसायटी आहे, याच्या बळकटीकरणाचा एक पूर्ण कार्यक्रम आता हातामध्ये त्यांनी घेतलेला आहे। 20 वेगवेगळे मुद्दे या सोसायट्यांना आता नव्याने करण्याकरता मिळणार आहे, त्यामुळे त्या सोसायट्याही बळकट होतील आणि एक प्रकारे त्या अॅग्री बिझनेस सोसायट्यांमध्ये त्याचं परिवर्तन होईल आणि त्यातनं सहकार हा गावात खालपर्यंत रुजेल। तर त्याही संदर्भात त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राने आता याच्यामध्ये पुढाकार घ्यावा आणि मुख्यमंत्र्यांनी तो पुढाकार आम्ही घेऊ असं सांगितलं। असं आहे की हे मी अतिशय सत्य सांगितलं आहे, महाविकास आघाडीच्या काळामध्ये हा पूर्ण प्रयत्न त्यांचा होता की कशाही प्रकारे माझ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, मी अरेस्ट झालो पाहिजे आणि याची सगळी शब्द योग्य आहे की नाही मला माहिती नाही, पण सुपारी ही तत्कालीन मुंबईची पोलीस कमिशनर श्रीमान संजय पांडे यांना देण्यात आली होती। त्या संदर्भात अनेक प्रयत्न त्यांनी आणि काही लोकांनी करून पाहिले परंतु ते यशस्वी झाले नाहीत आणि मला असं वाटतं की या संदर्भातली काही माहिती जे आमच्या सीएम साहेबांना देखील आहेत त्यामुळे त्यातली काही फर्स्ट हँड इन्फॉर्मेशन ही त्यांच्याजवळ आरोपच केला नाही। हा जो आदेश आला होता मी एवढं नक्की सांगू शकतो का वळसे पाटलांचा आदेश नव्हता, तो वरून आलेला आहे। 26 जनवरी जब होती है या 15 अगस्त होता है उस समय हम लोग हमेशा अलर्ट पर होते हैं।